तुकाराम महाराजांचा अभंग आहे. वेदांचा तो अर्थ अमासीच ठावा, इतरे वाहावा भार माथा. म्हणा सगळेजण, वेदांचा तो अर्थ अमासीच ठावा, इतरे वाहावा भार माथा. म्हणजे काय की वेदाला नेमकं काय सांगायचं ते मला कळलंय असं तुकाराम महाराज म्हणाले. बाकीच्यांनी सगळं नुसतं पाठ केलंय, घनपाठी जटापाठी असे वेदाच्या संपूर्ण ऋचा मुखोद्गत असणारे अनेक लोक आहेत, पण त्याचा काय उपयोग आणि त्याची काय गरज जर त्याचा आशय मला कळला तर पुरे असंच तुकाराम महाराजांना सांगायचं. म्हणजे पाठांतर शक्तीला एवढं महत्व होतं पूर्वी, आणि याचं सगळं पाठ त्याला लोक काय म्हणायचे, हुशार. काय म्हणायचे? हा शब्द कुठून पारसीतून आलाय, होशियार म्हणजे सावध. होशियार म्हणजे काय? रात्रीचा वॉचमन हिंडतो की नाही कॉलनी मधनं, तो सावध. होशियार म्हणजे काय? सावध राहा, नाही तुम्हाला वाटेल हुशार व्हा. असं हे मूळ अर्थ त्याचा तो आहे बरं का, होशियार म्हणजे सावध. पण मग तो हुशार आहे, आपण घरातला पोरगा हुशार आहे असं ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला त्याने वाचलं ते सगळं हरवलं नाही, त्याच्या ध्यानात आहे, त्याला सगळं पाठ आहे, म्हणजे तो हुशार आहे असं म्हणत होतो. पण तुकाराम महाराजांची व्याख्या लावायची झाली तर त्याला कदाचित त्यातले शब्द शब्द पाठ नसतील, पण त्याचं जे घेण्यासारखं आहे, त्याचं जे सार आहे, त्याचा जो हेतू आहे, उद्देश आहे, त्याला जे सांगायचं आहे, त्यांचं जे अंतःकरण आहे, ते मात्र त्याला बरोबर समजलेलं आहे. असं वाचनाच्या वेळेला व्हायला पाहिजे, तर त्याला म्हणायचं वेचणं. नाहीतर पुस्तक अनंत वाचली, त्यातली जेवढी पाठ होती तेवढीच परत सांगता आली, आणि पाठांतराला मर्यादा आहे. काय हो तुम्हाला किती स्मरण शक्ती, किती गिगा बाईट वगैरे तुम्हाला माहिती आहे, तर पाठांतराला मर्यादा आहे. पण पूर्वी दुसरा इलाजच नव्हता, नाहीतर पुस्तक हरवायचं. पुस्तक हे कागदावरती उतरवायचं आता फार सोपं झालंय, पाहिजे तेवढ्या कॉपी क्षणार्धात करता येतात. पूर्वी कसं होतं माहितीये, पूर्वी भूरचं पत्र म्हणजे एक झाडाचं पान आहे असं पान, आणि त्याच्यावर लिहायचं म्हणजे कोरायचं. लिहिणे या शब्द जो आहे ना, त्याचा मूळ अर्थ माहितीये, लिहिणे याचा अर्थ कोरणे. कोरणे कळले, कोरणे म्हणजे त्याच्या जरा खाच गिरवणे, खाच पाडणे, हे असं कोरावं लागायचं. आणि मग ती जी पानात कोरलेलं जे अक्षर आहे ते दिसावं म्हणून त्याच्यामध्ये एक प्रकारची शाई भरायची, म्हणजे त्या खाचेत ती शाई बसते. हल्ली जे फलक लावतात ना, त्या ठिकाणी असे खाच करून त्याच्यात शाई भरलेली असते, फलकावरचं अक्षर दिसतं ते भूमिपूजनानंतर किंवा वास्तुशांततेनंतर लावतात ते. तसं पूर्वी कागदावर करायला लागायचं, शिला लिखितम अक्षरम, शिळेवर कोरलेलं अक्षर. आता पूर्वी भुर्ज पत्रावर असं कोरायचं, मग त्याच्यावरती तो हरताळ भरायचा, मग ते अक्षर दिसायला लागायचं, मग ते सगळं जपून राहिलं पाहिजे म्हणून पानाला पान क्रमानं लावून ठेवायचं. मग ते पान वाचतामुळे खराब होऊ नये किंवा वाऱ्यानं उडून जाऊ नये, हरवू नये म्हणून त्याला खाली एक फळी लावायची. खाली काय लावायची? एक फळी, वरून एक फळी. आणि ती फळी जी असेल त्याला म्हणायचं पुष्टी. काय म्हणायचं? बघा हा जो पुष्टी शब्द आहे ना, त्याच्यावरनं आपला पुस्तक शब्द आलाय. पुस्तक म्हणजे काय? तर खालून वरून पुठ्ठा लावलेलं बांधीव ग्रंथधन, ओके नाही. तर ती जी पुष्टी असायची ती लावायची, आणि मग ती त्याला त्याच्यावरनं पोथी शब्द आला. मग त्या पोथीला खालून फळी वरून फळी आतमध्ये ती लिहिलेली अशी पानं मग ती बांधून ठेवायची, ओके नाही. आणि बांधून ठेवलेलं ते जे पुस्तक आहे हे प्राणापलीकडे जपायचं,
हे पुस्तक जलाद रक्षेत पाण्यापासून वाचवायचं, तैलाद रक्षेत तेल लावू नये त्याला म्हणून त्याच्यापासून वाचवायचं, रक्षेत शिथिल बंधनात बांधून ठेवलेलं सुटलं की गेलं पान हरवलं असं होऊ नये म्हणून ते बांधून ठेवायचं, आणि मग मूर्ख हस्ते न दातव्यम गधड्याच्या हातात दिलं की तर मी ते पाहिलं होतं पण कुठेतरी पडलं असं तो म्हणेल, म्हणून मूर्ख हस्ते न दातव्यम येतच वदती पुस्तकं हे असं पुस्तक सांगायचं, म्हणजे ती एखादी प्रत ती करायला किती ताप होता हो फार अवघड होत, म्हणून ज्ञानेश्वरांनी एवढ्या 9000 ओव्यांचा ग्रंथराज लिहिला, त्याचं नाव काय ज्ञानेश्वरी, आणि ही जी ज्ञानेश्वरी लिहिली त्या ज्ञानेश्वरीला शेवट करताना पसायदान त्यांनी लिहिलं, आणि पसायदानात काय लिहिलं त्यांनी शेवटी लिहिलं की आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी ये दृष्टादृष्ट विजये होवावे जी, म्हणजे काय हे जे ग्रंथोपजीवी आहेत म्हणजे लिहिणारे नकला करणारे ते पुस्तक त्याच्या आणखीन प्रती करायच्या मग त्यांनी ते कष्टानं करायचं त्याच्यावर ज्यांचं पोट चालतं त्यांना दृष्टादृष्ट विजये होवावे जी, म्हणजे त्यांना दृष्ट फल आणि अदृष्ट फल दोन्ही मिळो, म्हणजे दृष्ट फल म्हणजे मजुरी मिळो, अदृष्ट फल म्हणजे त्यांचं नशीब उजळो असं परमेश्वराला ज्ञानेश्वरांनी लिहिलंय, कोणाच्या वतीनं हे नकलाकार म्हणजे नकल करणारे जे होते ना त्यांच्या वतीनं का लिहिलं हो, कारण पुस्तक इतकं दुर्मिळ होतं म्हणून मग ते पुस्तक करण्यापेक्षा पाठांतरच करून टाका, आणि त्यामुळे ज्याला पाठ आहे दशक ग्रंथी ब्राह्मण शब्द ऐकलाय तुम्ही, 10 ग्रंथ आहेत शास्त्रांचे वैदिक शास्त्रांचे, 4 वेद आहेत, ब्राह्मण आहेत, उपनिषद आहेत, दर्शन आहेत, हे सगळे 6 वेदांग 4 संहिता ह्या सगळ्या ज्याला पाठ आहेत असा जो ब्राह्मण आहे तो काय आहे दशक ग्रंथी ब्राह्मण, त्याला पाठ आहे, पण तो सगळं पाठ करणारा जो आहे तो म्हणजे कॅसेट सारखा, कॅसेटला सगळं पाठ असतं पण म्हणून कॅसेटला काही कळतं का, कळत नाही, तसं त्याला पाठ होतं पण त्याला वेदांनी काय सांगितलंय याचा पत्ता नसेल, म्हणून वेदांचा तो अर्थ अमासीच ठावा असं ज्याला वेद काय म्हणतायत याच्याकडे ज्याचं लक्ष आहे त्याचा चष्मा झाला आहे त्याला महत्व आहे असं तुकाराम महाराज म्हणतात, आणि ते खरं आहे मला हे कळलं पाहिजे, इति वेदांत डिंडी महा वेदांत असा वाजून सांगतोय की अरे असं वागा, आता तुम्ही हुशार आहात म्हणजे सगळे दशग्रंथी आहात असा अर्थ करण्यापेक्षा हुशार आहात म्हणजे तुम्ही मर्म समजणारे आहात, तुम्ही ग्राह्य काय आहे ते समजणारे आहात असा अर्थ खरं म्हणजे करायला पाहिजे, पण मी म्हणतो की असा पाठ करणारा जो पाठांतरी आहे त्याचं कौतुक ज्या वेळेला आपण करतो त्या वेळेला बुद्धीचा एक छोटा भाग जो आहे त्याचं कौतुक करतो, ज्याला अपेक्षित प्रश्नाची सगळी उत्तरं पाठ असल्यामुळे आला पेपर की तो बरोबर नकलून काढतो आणि त्यामुळे त्याला 100 पैकी 100 गुण मिळतात तोच शहाणा आहे असं म्हणण्याची दशग्रंथी चूक आपण करतो की नाही, ज्याला परीक्षेच्या दिवशी घोकंपट्टी करून उत्तम मार्क कसे मिळवायचे हे समजलेलं असतं कारण तो कुठल्या तरी क्लासेसला गेलेला असतो त्यांनी लिहून दिलेलं असतं ते घोकायची ताजी बुद्धी ज्या वेळेला जास्त आहे बालकांची त्यावेळेला त्यांना ते बघितलं की लक्षात राहतं, एकदा म्हणलं की मी सगळं म्हणून दाखवतो असं म्हणू शकतात आश्चर्य वाटावं असं, परंतु त्याला हे माहीत नसतं की ही जी स्मरण शक्ती आहे ही कायम टिकत नाही, नंतर कमी व्हायला लागते, तुम्ही पाहिलं असेल तुमच्या घरात आजोबा आहेत का, कोणाच्या किती जणांच्या घरात आजोबा आहेत सांगा बघा, आहेत 3-4-5 घरांमध्ये आजोबा आहेत फार चांगलं आहे, पण त्या आजोबांचा चष्मा कुठं ठेवला आहे हे त्यांना लक्षात येतं का, आम्ही इथंच ठेवला होता असं म्हणतात, मग नातवानं म्हणायचं आजोबा हा तुमचा चष्मा, म्हणजे किती छान भाव आहे म्हणतो, कारण चष्मा त्यांनी आणून दिला
आता आपल्याला नाताला असं वाटलं एवढे कसले मोठे आजोबा आणि चष्मा कुठे ठेवला ते कसं काय विसरतात. पण ते आजोबा प्रज्ञासूर्य म्हणून विख्यात होते, त्यांना सगळं पाठ होतं, धडाधड म्हणून दाखवत असत. आणि आता मात्र त्यांना चष्मा कुठे ठेवला हे लक्षात येत. आणि मी चहा घेतला का? हो असं काय करता, आत्ताच तुम्हाला चहा दिला होता असं सांगितल्यानंतर असं बरं असेल असेल असं ते म्हणतात. म्हणजे 10 मिनिटांपूर्वीची गोष्ट सुद्धा विसरण्याची येत. माझे गुरुजी प्राध्यापक माझे गुरु अर्जुन वाडकर म्हणून ते गत वर्षी वारले, त्यांच्यासारखी प्रखर बुद्धिमत्ता अतिशय दुर्मिळ पाठ सगळं आणि सगळी क्षमता असलेले. पण ते मला गेल्या वर्षी म्हणाले, रामभाऊ वापरून वापरून माझी बुद्धी माझी स्मरणशक्ती फार आता क्षीण झालेली आहे, त्यामुळे मी आत्ता तुला जे सांगितलं तेच पुन्हा 10 मिनिटांनंतर सांगण्याची शक्यता आहे. तुला सांगितलं हे मी विसरून जाणार आणि पुन्हा सांगणार. आता एवढा प्रज्ञासूर्य अशा प्रकारचा पंडित वर स्वतः सांगतायत की मला थोडं विसरल्यासारखं होत. आता याचा अर्थ काय की पाठ करण्याची जी शक्ती आहे ती फार डिपेंडेबल नाही, तुम्ही फार त्याच्यावर अवलंबून राहू नका. मग काय करा, मग पुन्हा तुकाराम पद्धतीवर या की जे मी पाठ केलं त्याचं मर्म समजलं पाहिजे आणि ते मला माझ्या भाषेत व्यक्त करता आलं पाहिजे. म्हणून भाषेच्या बुद्धीच्या क्षमतांच्या मध्ये ह्याचं सगळी स्मरणशक्ती अतिशय तल्लख आहे. तल्लख नाही, हा शब्द स्मरणशक्तीला लावायचा नाही. स्मरणशक्ती अगदी अचूक आहे, उत्तम आहे. पण मग तल्लख शब्दाचा काय अर्थ रे माहितीये कोणाला? विचार करा की लोक विचार करायला पाहिजे, त्याला बुद्धी लागते. पाठांतराला लागत नाही, बटन दाबलं की लगेच पाठांतर तुम्हाला सांगतो. कुणाला सुचतंय का बघा? तल्लख. हा बोल. अर्थ अगदी बरोबर सांगितला असतो, पण हा शब्द या अर्थानं का वापरत असतील? मित्र तुम्हाला भाषिक क्षमतेचा एक भाग म्हणून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की एखादा शब्द यासाठी वापरतात याच कारण काय असा विचार करायला शिका. म्हणजेच शब्द कसा झाला यामागचं तर्कशास्त्र माहीत करून घ्या. त्यातला हा शब्द आहे तल्लख. तल्लख शब्द जो आहे तो संस्कृतामध्ये तल तत् लक्ष्यम तल्लक्ष म्हणजे या सगळ्या गबाळातलं जे तत् ते ज्याला कळतं म्हणजे ते साराचं जे आहे ते ज्याला कळतं त्याला काय म्हणतात? तल्लख. काय म्हणतात? म्हणजे कसं सांगितलं खूप पण मर्माची गोष्ट त्याच्यात एकच असते, बाकीचं सगळं विसरलं तरी चालतं. सारम ततो ग्राह्यम त्याच्यातलं काय घ्यायचं? सार घ्यायचं. अपास्य फलगु म्हणजे जे वरचं फोलकट. खोलकट शब्दाचा मूळ शब्द फलगू आहे बरं का संस्कृतात. खोलकट ते बाजूला टाकायचं, सार घ्यायचं. सारम ततो ग्राह्य असं सार ज्याला कळत तो सारग्राही मर्मग्राही अशी बुद्धी लागते त्याला म्हणतात तल्लख. आता याची बुद्धी छान आहे असं म्हणताना त्याची स्मृती छान आहे असं आपण म्हणत नाही ना. हे बघायचं बघा, स्मृतीला सुद्धा बळ लागतं, लक्षात राहायला काय सोपं आहे काय? पण आपोआप राहत, आपोआप राहत लहानपणी. मग पुढे काय होत? पुढे ते विसरायला लागत. जसं डोळ्याला चष्मा लागतो तसा स्मरणशक्तीला सुद्धा लागतो. मग काय करतो? या फोनमध्ये माझ्या घरचा नंबर काय बरं मग याच्यात काढायचा. माझ्या घरचा नंबर मला याच्यातच बघावा लागतो. तुम्ही जर मला विचारलं की बाहेर पार्क केलेल्या तुमच्या गाडीचा नंबर काय, मला खूप जण असं विचारतात आणि मला मी त्याला थांबा जरा मला बघायला पाहिजे. हा तेवढे तुमच्या गाडीचा नंबर तुम्हाला लक्षात नाही, काय
म्हटलं माझ्या डोक्यात लक्षात ठेवण्याची जागा एवढीच आहे, एवढ्या सुटकेसमध्ये एवढा माल भरायचा तर मला काही फेकून द्यावा लागतो, त्याच्यातला गाडीचा नंबर मी फेकून दिला, मी जाऊन बघतो. मग मी पार्किंगवाल्याला तो नंबर सांगताना परत गाडीपासून येतो. हा हा, मग तो त्याला सांगतो. पण माझे काही मित्र आहेत की ते गेल्या 25 वर्षात आपण वापरलेल्या ज्या सगळ्या गाड्या आहेत त्याचे नंबर त्यांना पाठ असतात. आमची ती नव्हती का लॅम्बरेटा अमुक अमुक नंबरवाली, नंतर मग ती बजाजची 100 cc घेतली तिचे ह्या नंबर होता, असो ते सगळे पाठ म्हणून टाकतात. मी त्याला म्हणतो काय डोक्यात हा कचरा वाहता, गरज आहे? गरज ही आहे की पहिलं वाहन जे होतं त्याची टेक्नॉलॉजी या लायकीची होती. राजदूत नावाची एक मोटरसायकल असायची, राजदूत मोटरसायकल मी तुम्हाला जिथं उभा आहे याच्या शेजारीच ती पार्क केलेली असायची, आपल्या प्रबोधिनीची होती. तिला किका मागून किका मारायला लागायचा. आपले प्रबोधिनीचे संस्थापक संचालक आपला सर्वांचे गुरु अप्पासाहेब, ते ती गाडी कधी वापरायचे आणि मग ते किका मारायला लागल्यानंतर आपण गाढवत असतो की नाही लहानपणी, तर ते मी मोजायचो 1, 2, 3. एकदा ते माझ्यावर इतके भडकले, ते 20 मोजायला आल्यानंतर म्हणले देतो तुला एक सणसणीत. मी म्हणलो अहो एक गाडी एक काय आहे म्हणलं, तुला किती लाथा मारायच्या तेव्हा ती चालू होणार. तर त्यावेळेचं तंत्रज्ञान तसं होतं, मग त्याच्यामध्ये गाडीमध्ये एक पॉईंट नावाचा प्रकार असायचा, तो पॉईंट ऍडजस्ट करावा लागायचा तेव्हा ती गाडी स्टार्ट व्हायची. मग काय झालं, नंतरच्या काळामध्ये पॉईंट नावाचं तंत्रज्ञान गेलं आणि आता नवीन काहीतरी तंत्रज्ञान आलंय, त्यामुळे आता गाडीचा पॉईंट सेट करायला लागतच नाही, त्यामुळे गाडी पहिल्या लाथेला चालू होते. आता तुम्ही म्हणाल काय किकला म्हणायच्या ऐवजी लाथेला म्हणतात, त्याचा अर्थ तोच होतो की नाही? तर ती पहिल्या लाथेला चालू होणारी जी मोटरसायकल आहे त्याची तंत्र कसं बदलत गेलं हे लक्षात राहायला पाहिजे, पण आम्हाला त्या मोटरसायकलचा क्रमांक लक्षात राहतो. काय उपयोग आहे त्याचा? तेव्हा तुम्हाला डोक्यामध्ये स्मरणानं सगळं साठवून ठेवण्याची जर सवय असली तर पुढे मग काय होतं, फालतू गोष्टी राहतात आणि मोलाच्या आहेत त्या हरवतात. काहीतरी लक्षात ठेवायचं एवढं त्या मेंदूला माहिती असतं, पण काय लक्षात ठेवायचं तुम्ही ठरवता नाही, कळत तुम्हाला. खरं म्हणजे कळायला काय पाहिजे की मी जे ऐकतो त्यातलं महत्वाचं काय, साराचं काय, गाभ्याचं काय, उपयोगी होणार काय, आज चालणार आहे पण उद्या पण चालणार आहे आणि कायम चालणार आहे असं काय, हे माझ्या ध्यानात यायला पाहिजे की नाही? येतं का? ते येत नाही, आपलं आठवतं. जसं तुम्हाला तुम्हाला हा अनुभव यायचा आहे, पण आम्हाला आलेला असा अनुभव आहे की बायकांना नेमकं आठवतो ते की नाही, बंड्याच्या लग्नात तिने बैंगणी रंगाची जी साडी नेसली होती की नाही ती फार छान होती. आता बंड्याचं लग्न 43 वर्षापूर्वी झालेलं असतं, त्यावेळेच्या बैंगणी साडीचं बरोबर बायकोला लक्षात असतं. मला म्हटलं मरू दे ना, करायचं आहे काय? मग म्हणली काय लक्षात ठेवायला पाहिजे? मग म्हटलं 43 वर्षापूर्वी महिला अतिशय कौतुकानं साड्या नेसत होत्या, आता त्यांनी हा प्रकार सोडून दिला, हे लक्षात ठेवायला पाहिजे का झालं असं, पण तुला बैंगणी साडी बरोबर आठ. त्याही पेक्षा काही लोकांना काय आठवतं माहिती का? मला माहिती आहे हिमटेपणानं त्यावेळेला तुम्ही काय म्हणाला होता, हे ती वेळ जी आहे ही अशी 47 वर्षापूर्वीची असते. त्यामुळे मला आता अर्ध्या तासापूर्वीचं आठवत नाही, तिला 47 वर्षापूर्वी कोणाला कोण काय म्हणले हे संदर्भासहित पाठवत. म्हटलं हे रिकाम्या जागा भरा, हा जो काही प्रयोग फार वेळा करून घेतला त्यामुळे तेवढंच राहता नव्हतं, पण का भरा? म्हणून लक्षात काय ठेवायचं हे कळत नसल्यामुळे माणसं नको तो भार पुस्तकात भरून ठेवतात आणि ते बाईक्स जे आहेत ते सगळे त्याने भरून जातात. पाठ आहे काहीतरी, इतकं पाठ आहे, पण त्यातलं साराचं काय माहीत नाही. कोंडा भरला आणि दाणा हरवला असं होत. म्हणून तल्लख कोण ज्याला त्यातलं ते मर्माचं जे काही आहे ते कळतं आणि काय हरवायचं ते ठरवतं. म्हणजे मग तुम्ही मला प्रश्न विचाराल म्हणजे तुम्ही विस्मरणाचं नियोजन करू शकता?
हे विसरायचं, असं काय असं काय ठरवता येतं का? आपल्या हातात आहे का? आपण म्हणजे कंडिशन आहोत, टिपका करत आहोत. दिसली साई उचलली. अरे मग मी त्याला म्हणतो की म्हणजे मग तुम्ही पंजासारखे झाला. तुम्ही जर सजीव असाल, सचेतन असाल, शाबूत असेल अकल, तर तुम्ही काय कराल? तर तुम्ही जे काय घ्यायला पाहिजे तेवढंच लक्षात घ्या. आता पुन्हा ती प्रसिद्ध अर्जुन कथा. अर्जुन कसा होता? तल्लख होता. आणि बाकीचे सगळे आपले सुमार होते. म्हणजे काय? त्यानं म्हटलं बघा तो समोरचा पोपटा त्याचा डोळा मा हे करायचा, उडवायचा. आता प्रॉब्लेम असा की त्याला सगळं दिसत होतं. सगळं दिसत असलं की नेमक्या लक्ष्यावरती बाण जाईल का? नाही झालं. मग आता कसं काय करणार? हा अर्जुन म्हणजे विचित्रच त्याला चष्मा असला पाहिजे. त्याला फक्त डोळा दिसत होता, बाकीचं कसं दिसत नव्हतं? काहीतरी विचित्र नेत्र प्रश्न त्याला असला पाहिजे असं लोक म्हणते. पण तसं नव्हतं. त्याला काय होतं? त्याला सार काय समोरच्या परिस्थितीतलं? तर पोपटाचा डोळा एवढंच दिसत होतं. बाकीचे सगळ्या गोष्टी बाजूला सारत तो तिथं बघत होता, त्याचं अंतःकरण तिथं बघत होतं, आणि म्हणूनच त्याचा बाण तिथं जात होता. आता हे बुद्धी, नेत्रेंद्रिय, हस्त या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन, समन्वय सगळ्याचा अचूक साधल्यामुळे त्याचा बाण त्या ठिकाणी लागत होता. असं आपलं व्हायला पाहिजे. म्हणजे काय? जे पाहतो, जे वाचतो, जे जगतो, त्यातलं मर्माचं काय, साराचं काय हे कळण्याची अक्कल पाहिजे. म्हणजे स्मरणशक्तीची किंमत किती हो? एका एवढ्याशा गोल तबकडी एवढी. त्याच्यामध्ये काय पाहिजे तेवढं भरून असतं. याच्यामध्ये म्हणे इतकी व्याख्यानं आहेत, इतके सिनेमे आहेत. आता तर काल मी कुठेतरी बातमी वाचले की एका सेकंदात 53 चित्रपट डाऊनलोड करता येईल अशी काहीतरी एक नवीन शोधून काढली. म्हणलं करा डाऊनलोड आणि अपलोड, काय त्याचा उपयोग? मला जे पाहायचं आहे ते तेवढं मला घेता आलं पाहिजे. मग मी हे जे भारवाहनचं काम आहे हे सगळं मोबाईलवर, कॉम्प्युटरवर, आणि ते परम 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 महासंगणक काय त्याच्यावर सोपून देईन. मी शेल्क काम करीन. आणि शेल्क काय हे पुन्हा मला नवीन काय कुठले गाईड्स असतात हो त्या म्हणजे माझ्या लक्षात नाही आहे. नवीन का नूतन काय नवनीत? अरे का म्हणतात रे नवनीत त्याला? यस, कोणाला सुचलं तर सांगा. हा हा सांग की काय? अगदी अगदी तो जवळ आला बरं का त्या डोळ्याच्या. आता तू थोडासा पापडीला लागलंस, परंतु डोळ्याच्या जवळपास आला. म्हणजे काय नवनीत का म्हणतात त्याला असं मी विचारतोय तुम्हाला.